नमस्कार मित्रांनो, व्यापार लर्निंग हब मध्ये आपले स्वागत आहे. फ्रेंड्स, आमच्या लास्ट व्हिडिओ मध्ये आम्ही सांगितले की तुम्ही तो बॅकअप इनेबल करून कशा प्रकारे तुमचा डेटा सुरक्षित ठेवू शकता. तर आज आपण या व्हिडिओ मध्ये आम्ही सांगू की गरज पडल्यास तुम्ही बॅकअप फाईल कसे रिस्टोर करून वापरू शकता. बॅकअपला रिस्टोर करण्यासाठी हे महत्त्वाचे आहे की तुमच्या डिव्हाइस म्हणजेच डेस्कटॉपच्या मेमरी मध्ये बॅकअप फाईल उपस्थित असली पाहिजे. जर तुम्ही गुगल ड्राईव्हवर सेव्ह केलेला बॅकअप रिस्टोर करू इच्छिता तर त्यासाठी पहिले तुम्ही गुगल ड्राईव्हवर जाऊन सर्च बार मध्ये टाईप करून एंटर करू शकता आणि नंतर तुम्हाला पर्टिक्युलर बॅकअप फाईलवर राईट क्लिक करावे लागेल आणि ते डाउनलोड करावे लागेल. असे करून फाईल तुमच्या सिस्टीम मध्ये सेव्ह होईल. ती फाईल कुठे सेव्ह केली जात आहे ते तुम्हाला बघावे लागेल. जसे की येथे आमची फाईल डाउनलोड फोल्डर मध्ये सेव्ह झाली आहे. आता व्यापार ॲप्लिकेशन ओपन करा आणि लेफ्ट मेन्यू मधील बॅकअप द रिस्टोर सेक्शन कडे जा. येथे तुम्हाला रिस्टोर बॅकअप चा ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक करून सिस्टीम तुम्हाला एक विंडो दाखवेल जेथे तुम्हाला पर्टिक्युलर लोकेशन वरून बॅकअप फाईल सिलेक्ट करावी लागेल. फाईल सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट बटनावर क्लिक करा. असे केल्याने तुमचे बॅकअप रिस्टोर होईल आणि आता तुम्ही ते वापरू शकता. तुमची इच्छा असल्यास तुम्ही वर दिलेल्या कंपनी सेक्शन वर जाऊन रिनेम कंपनी नेम वर क्लिक करून तुम्ही अशा प्रकारे बॅकअपला रिनेम करून ते सेव्ह करू शकता, जेणेकरून तुमच्यासाठी कोणतेही कन्फ्युजन क्रिएट होणार नाही. येथे आम्ही सांगू इच्छितो की बॅकअप रिस्टोर करण्यापूर्वी तुम्ही जी कंपनी ओपन केली होती ती कंपनी लिस्ट मध्ये उपस्थित आहे. तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही कंपनी स्विच करू शकता. यासाठी सर्वात वर कंपनी सेक्शन येथे जाऊन चेंज कंपनी ऑप्शनवर क्लिक करा. तुम्हाला येथे सर्व कंपनीज दिसतील आणि तुम्ही त्यांना तुमच्या गरजेनुसार वापरू शकता. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओ मध्ये बघितले की तुम्ही किती सहजपणे बॅकअप रिस्टोर केले आहे जे गुगल ड्राईव्हवर उपलब्ध होते. त्याच प्रकारे तुम्ही मॅन्युअली घेतलेले बॅकअप्स रिस्टोर करू शकता किंवा तुम्ही इतर कोणतेही बॅकअप सुद्धा रिस्टोर करू शकता. आम्हाला आशा आहे की आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि तसेच तुमच्या मर्चंट मित्रांसोबत शेअर करा. जर तुम्हाला व्यापार रिलेटेड कोणतीही माहिती हवी असेल किंवा जर तुम्ही कोणताही प्रॉब्लेम फेस करत असाल तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता किंवा आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. आमच्याशी संपर्क साधण्याची माहिती स्क्रीनवर आहे. अशा इतर अनेक व्हिडिओजसाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबणे विसरू नका. व्यापार वापरण्याबद्दल धन्यवाद. हैप्पी व्यापारिंग.